नमस्ते. मैं तुम्हाला अशी एक डिश बनवून दाखवते की तुम्हाला मुलांना आहे ना दूध जर तुम्ही देत असाल ना मुलांना तर कशा पद्धतीने ते दूध द्यायचं त्याच्यासाठी एक तुम्हाला एक आयडिया सांगते. हे दूध आहे ना म्हणजे उकडलेलं दूध आहे म्हणजे शिजवलेलं. हे दूध असं ग्लासामध्ये घ्यायचं. आपल्या मुलांना किती पाहिजे असेल ते एक ग्लास पीत असेल एक पेला पीत असतील तर तसं दूध घ्यायचं. त्याच्यामध्ये असे 2-3 खजूर टाकायचे आणि थोडीशी चिमटेवर दालचिनीची पावडर. एवढंच साहित्य आहे याच्यामध्ये, खजूर आणि दालचिनीची पावडर. आता मी तुम्हाला दाखवते की हे दूध आणि खजूर दालचिनीची पावडर कशी द्यायची मुलांना. आता 1 ग्लास दूध आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना हे 2-3 खजूर टाकायचे, बिया काढून असे बारीक करून टाकायचे आणि त्याच्यामध्ये अशी चिमटीवर दालचिनीची पावडर टाकायची आणि हे ना मिक्सर मध्ये चांगलं बारीक करून म्हणजे 1-2दा असं फिरवून ग्लासात ओतून मुलांना प्यायला द्यायचं. असं दूध खजूर आणि दालचिनीची पावडर आहे ना मिक्सरला लावायची आणि मुलांना ग्लासात ओतून द्यायचं. हे साखरेची पण गरज नाही. असं मुलांना आहे ना रोज तुम्ही देत जा. असं कधी कधी खजूर नाही वाटला असेल ना तुम्ही तर थोडी हळद टाकून द्यायची. हळद टाकून द्या आणि मी प्रोटीन पावडर पण बनवली आहे. तशी तुम्ही पण पावडर बनवून ठेवा आणि छोट्या मुलांनीच नाही आपण मोठ्या माणसांनी सुद्धा घेऊ शकता. अशी तुम्ही पण बनवा आणि प्या मस्तपैकी.